तब्बल 4 वर्ष भविष्य निर्वाह निधीपासून वंचित राहिलेल्या सावंतवाडी पालिकेतील 80हून अधिक कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आजपासून पालिका कार्यालयासमोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे। जोपर्यंत आमचा भविष्य निर्वाह निधी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा इशारा त्यांनी दिला आहे। दरम्यान या निधीपोटी तटविण्यात आलेल्या निधीचा आकडा 65 लाख असून या अपहाराला सर्वस्वी ठेकेदार जबाबदार आहे असा आरोप माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केला आहे। सफाई कामगारांचा 65 लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदाराचा सकाळपासून सुरू झाली। हा कामगारांच्या संघटनेच्या वतीनं नगर परिषदेला 7 दिवसापूर्वी नोटीस दिली की आमच्या ह्या मागण्या आहेत आणि त्या मागण्याप्रमाणे तुम्ही त्याची उत्तर द्या, लेखी उत्तर द्या। परंतु त्या लेखी उत्तर न देता कामगारांना नगर परिषदेच्या वतीनं मुख्याधिकाऱ्यांच्या वतीनं पत्र देण्यात आलं। त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की ह्या कामगारांचा आणि आमचा कोणताही संबंध नाही। ज्यावेळी एखादा ठेका नगर परिषदेच्या वतीने काढला जातो, ज्या ठेकेदाराला ते सदर ठेका मिळतो त्यावेळी त्याच्याकडनं करारनाम्यामध्ये स्पष्ट लिहून घेतलं जातं, त्याला शर्ती अटी, सगळ्या शर्ती अटी त्याच्यामध्ये टाकल्या जातात की कामगारांचं हित त्याच्यामध्ये जपलं जातं। कामगारांचे पगार व्यवस्थित देतात का नाही ते बघितलं जातं। परंतु कोणत्याही प्रकारचा ह्या कामगारांची जबाबदारी न घेता जवळजवळ 62 लाख रुपयाचा घोटाळा यांच्या प्रॉव्हिडंट फंड म्हणजे भविष्य निर्वाह निधीमध्ये दिसतोय। असं असताना हा भविष्य निर्वाह निधी जमा झाला नाही याची सगळी जबाबदारी ही नगर परिषद राहते। परंतु नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि कर्मचारी हात झटकून मोकळे होतात। ह्याच प्रश्नाचं आम्हाला उत्तर हवं आहे आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी संधी दिला। खरं तर आंदोलन साहेब तुम्ही उभं केले, आम्ही पाठिंबा म्हणजे संघटनेचा पाठिंबा म्हणून या ठिकाणी अतुल दिघे सरांनी म्हणजे इथे पाठवलं की तुम्ही तिथं हवा आणि या कामगारांच्या न्याय मागण्या लवकरात लवकर जर नाही मान्य झाल्या तर आम्हाला कायमस्वरूपी नाईलाजानं उग्र आंदोलनाची भूमिका घ्यावी लागणार आहे। आंदोलन कायदेशीर बेकायदेशीर यांनी ठरवायचं आहे। आमच्या मागणीसाठी आम्ही इथे बसलो आहोत, बरोबर ना? हे आंदोलन कायदेशीर आहे बेकायदेशीर त्यांनी सिद्ध करायचं आहे। आम्हाला आंदोलन करण्याचा संविधानानं घटनेनं आम्हाला हक्क आणि अधिकार दिलेला आहे। तो आमचा घटनेनं दिलेला हक्क अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत। जर आंदोलन बेकायदेशीर असेल, जे असेल ते आमच्या कामगारांना काय म्हणजे दंडाची काय असेल ते आम्ही रक्कम भरू, पण आंदोलन बेकायदेशीर का कायदेशीर हे ठरवण्याची जबाबदारी यांनी अजिबात कामगारांच्या मागण्यांच्या बाबतीत जी काय नाकर्तेपणाची भूमिका घेतली त्यातून हा प्रश्न तयार झालेला आहे। त्यामुळे आंदोलन कायदेशीर बेकायदेशीर हे त्यांनी ठरवावं, त्यांनी सिद्ध करावं अशी आमची या ठिकाणी त्यांना मुख्याधिकाऱ्यांना